मोठी बातमी येते केतकी चितळेवर शाई फेक झाल्याची माहिती समोर येते. शरद पवार यांच्यावर आक्षेपार पोस्ट केल्यानंतर केतकी चितळेला पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता आणि आता केतकी चितळेच्या अंगावर काळी शाई फेकण्यात आल्याची घटना घडलेली आहे आणि अंगावर अंडी देखील फेकण्यात आलेली आहेत केतकी चितळेच्या. नेमकं काय झालंय आपण बघूया. शरद पवारांवरील आक्षेपार्ह पोस्ट नंतर केतकी चितळेवर कारवाई झाली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि त्याचवेळी केतकीवर शाई फेक झाल्याची माहिती समोर येते. पोलिसांनी आता ताब्यामध्ये घेतलं पहिले आणि हीच ती दृश्य आहेत जेव्हा केतकी चितळेच्या अंगावर शाई फेक झाली आणि तिच्या विरोधात घोषणाबाजी देखील आपल्याला बघायला मिळाली. ही काही वेळापूर्वीची दृश्य जेव्हा केतकीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याचवेळी तिच्या विरोधात घोषणाबाजी देखील आणि नुसती शाई फेक नव्हे तर अंडी देखील तिच्या अंगावर फेकण्यात आलेली आहेत. ही दृश्य आहेत जेव्हा पोलीस तिला घेऊन जात होते तेव्हाची ही घटना आहे. अभिनेत्री केतकी चितळेला आता अटक झाल्याची देखील माहिती आहे. मात्र काही वेळापूर्वी जेव्हा तिला पोलिसांनी घेऊन गेलेले होते तेव्हाची ही घटना आहे. तिच्या अंगावर शाई फेक झाली आणि अंडी देखील फेकण्यात आली. विनायक पाटील आपल्याला या घटनेबद्दल अधिक माहिती देतील. विनायक, नेमकं काय घडलेलं होतं आणि आताची काय परिस्थिती आहे ताजी? केतकी चितळे आहे ती, तिने शरद पवार यांच्याबद्दल सोशल मीडियावरती आक्षेपारे पोस्ट टाकल्यानंतर ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि केतकी चितळे आहे ती कळंबोली सेक्टर 16 इथे राहिलाय. त्यामुळे नवी मुंबई पोलिसांनी आहे ते केतकीला आपल्या तिच्या घरात घेतलं होतं आणि त्याच्यानंतर कळंबोली पोलीस स्टेशनला केतकी चितळेला आणलं होतं आणि त्यानंतर आहे ते कायदेशीर प्रोसेस चालू होती आणि नवी मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर ठाण्याचे पोलीस इथे आले होते. तिला घेऊन जात असतानाच पोलीस स्टेशनच्या बाहेर ज्या ठिकाणी राष्ट्रवादी महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या आहेत मुंबई आणि पुण्याच्या त्या इथे आल्या होत्या. त्यांनी या केतकीला पोलिसाच्या व्हॅनमध्ये बसवत असताना तिच्या अंगावरती काळं फसलं, तोंडावरती काळं टाकलं, त्याचबरोबर तिला अंड्यांनी सुद्धा या ठिकाणी अंडे सुद्धा तिच्या अंगावरती टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण पाहतोय कशा पद्धतीने या चित्रे केतकी चित्रे हिचा आता निषेध होताना दिसतोय. राष्ट्रवादी महिला मोर्चा आहे ती आक्रमक होताना दिसते आणि जर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं नसतं तर ज्या आधी तिला घरात घुसून आम्ही या ठिकाणी हेच कृत्य करणार असल्याची या ठिकाणी महिलांकडून राष्ट्रवादीच्या सांगितलं जात आहे. त्यामुळे ते आपण दृश्य पाहतो की कशा पद्धतीने केतकी चितळेला ठाणे पोलिसांनी घेऊन जात असताना तिच्या अंगावरती काळी शाई फेकण्यात आली आहे, त्याचबरोबर अंडी सुद्धा तिला मारण्यात आलेली आहे. विनायक, आता नेमकं केतकीला कुठे नेण्यात आलेलं आहे? सध्या आहे ठाणा पोलीस आहे ते केतकीला केळंबोली पोलीस स्टेशन मधून घेऊन घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानंतर तिचं मेडिकल करण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या तरी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तिला वाशी पोलीस वाशी मनपा रुग्णालय आहे त्या मनपा रुग्णालयामध्ये आहे ते तिला मेडिकलसाठी घेऊन जाण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर तिथं मेडिकल केल्यानंतर ठाणे पोलीस हे नवी मुंबईतनं मनपा रुग्णालयातनं परत ठाण्याला केतकीला घेऊन जाणार आहेत. विनायक, ज्यांनी ही शाई फेकली आहे, अंडी फेकली आहे, ज्यांच्याबद्दल तू अधिक तपशील काही देऊ शकतोस त्यांच्याबद्दल काही अधिक माहिती कळलेली आहे का? आपल्याबद्दल बरोबर आहेत त्या महिला ज्या आहेत ज्या या ठिकाणी उपस्थित आहेत आपण थेट त्यांच्याशी बोलूया. मॅडम काय म्हणाल की कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी युवा मोर्चाने हे आंदोलन करण्यात? हॅलो हॅलो नमस्कार, मी आदिती नलावडे, राष्ट्रवादी युवती काँग्रेस मुंबई अध्यक्ष. खर तर कालपासून जेव्हा केतकी चितळेने ही पोस्ट टाकली तेव्हापासून राष्ट्रवादी युवती काँग्रेस यांचा शोध घेत होती. अखेर ती दुपारी तिला कळंबोली पोलीस स्टेशन मध्ये आणणार हे कळल्यानंतर आम्ही या पोलीस स्टेशनची रेकी केली आणि जेव्हा तिला बाहेर आणणार होते तेव्हा तिला काळी शाई टाकून तिच्या चेहऱ्यावर एक सणसणीत कानाखाली दिलेली आहे, त्याचबरोबर तिला अंड्यांचा प्रसाद दिलेला आहे. ही तर सुरुवात आहे, ह्याच्या पुढे तिने करू नये असं आणि जर का केलं तर ह्याच्याहून मोठे प्रसाद तिला भविष्य काळामध्ये मिळतील. धन्यवाद. विनायक, आपण बघितलं महिला कार्यकर्त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आणि ज्या पद्धतीने केतकीला आणताना तिच्यावर शाई फेक झालेली आहे, अंडी फेक झालेली आहे आणि आता तू जसं सांगतोयस पुढच्या कारवाईसाठी पोलीस तिला घेऊन गेलेले आहेत. विनायक, हो आता तिला आहे ते मनपा रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात आलेले आहेत. तिला त्या ठिकाणी मेडिकल तिथं केल्यानंतर ठाणा पोलीस आहेत ते त्याला तिला आता ठाण्याला घेऊन जाणार आहेत. विनायक, आणखी काही कार्यकर्ते तिकडे आहेत त्यांच्याशी आपण बोलू शकतो का, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ शकतो का? हो आपण जाणून घ्या, अजून काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. मॅडम या ठिकाणी कशा पद्धतीने हा तुम्ही निषेध व्यक्त केलेला आहे? मी राष्ट्रवादी युवती काँग्रेसची मनाली प्रभा भिलारे बोलतीय. आम्ही या ठिकाणी केतकीला चांगल्या प्रकारे प्रसाद दिलाय, तिला शाई फेक केली, अंड मारलेलं आहे आणि त्याचबरोबर मार सुद्धा दिलेला आहे.
मला सांगायचं केतकी सारख्या बिंडोक आणि समाज विघातक प्रवृत्तींना आळा बसवायचा असेल तर हेच पाऊल आहे. आणि ह्यातून आम्हाला संदेश द्यायचा आहे, जर केतकी सारखे लोक शांत बसले नाही तर त्यांच्या घरात घुसून त्यांना मार देणार आहोत, हेच या ठिकाणी आम्हाला सांगायचं. मनाली भिलारे, पश्चिम महाराष्ट्र प्रभारी. विनायक, धन्यवाद या सगळ्या अपडेट्स बद्दल. तेव्हा राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी ही शाही फेक अंडी फेक केलेली आहे आणि त्यांनीच आता प्रतिक्रिया दिलेल्या होत्या. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत जेव्हा केतकीला पोलीस घेऊन जात होते. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.